मी वंदना खावनारकर, ब्रांच मॅनेजर ECGC पुणे. ECGC म्हणजे लोकांना वाटतं की ECGC म्हणजे हार्टशी रिलेटेड काहीतरी असेल, पण ॲक्च्युली तसं नाही आहे. ECGC इज अ गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन. थोडंसं मराठी इंग्लिश होऊ शकतं, तर प्लीज एक्सक्यूज. ECGC एक्सपोर्ट क्रेडिट गॅरंटी कॉर्पोरेशन ही एस्टॅब्लिश झाली 1957 म्हणजे आज 60 वर्षाची ही इन्शुरन्स कंपनी आहे. तुम्हाला इन्शुरन्स म्हटल्यावर आपल्याला पहिला हेल्थ इन्शुरन्स किंवा लाईफ इन्शुरन्स ह्याच्याबद्दलच बऱ्याचशा लोकांना माहिती आहे, पण ECGC इज अ क्रेडिट इन्शुरन्स. क्रेडिट म्हणजे काय की एक्सपोर्ट जेव्हा तुम्ही करता, तर एक्सपोर्टमध्ये कसं होतं की तुम्ही जेव्हा माल पाठवता बाहेरला आणि माल पाठवल्यानंतर बरेच लोक एक्सपोर्टला घाबरतात. त्याचं कारण काय की बायर समोर नसतो. आपण डोमेस्टिकमध्ये खूप बिझनेस करतो, खूप पैसे कमवतो, पण जेव्हा एक्सपोर्ट हा विषय येतो तेव्हा लोक घाबरतात. कारण का तुमचा बायर तुमच्या देशात नसतो, त्या कंट्रीजचे रूल्स रेग्युलेशन्स तुम्हाला माहिती नसतात आणि त्या कंट्रीमध्ये माझा माल खपला जाईल का हा एक मोठा क्वेश्चन मार्क असतो. पण आज तुम्हाला माहिती आहे की इंडियामध्ये आपल्याकडे एक्सपोर्ट एवढा म्हणजे आपली जी क्वालिटी आहे ती जगभरामध्ये प्रसिद्ध आहे. लोकांना आपले प्रोडक्ट्स आवडतात आणि त्याच्यामुळे खूप त्याची डिमांड आहे. मग बायर तर तुम्हाला आरामात मिळू शकतो, पण मग तुम्ही घाबरता कशाला? कारण का बायर नवीन आहे, लांब आहे, पण घाबरायची गरज नाही. कारण का ECGC एस्टॅब्लिश 60 वर्षापासून. तुम्हाला एकच गोष्ट सांगते की जेव्हा तुम्हाला एखादी ऑर्डर आली तर पहिला ECGCला अप्रोच व्हा, आमच्याकडनं जाणून घ्या की हा बायर कसा आहे, हा डिफॉल्टर आहे का. आमच्याकडे 5 लाख बायरचे डिटेल्स आहेत, डाटाबेस आहे, पण आम्ही हा तुम्हाला शेअर नाही करणार, पण आम्ही इन्व्हेस्टिगेट करून देऊ की हा बायर कसा आहे, क्रेडिट वर्दी आहे की नाही, त्याचे रिपोर्ट आम्ही कॉल करू. बरं, ह्यासाठी तुम्हाला पैसे किती मोजावे लागतील? तर ते फक्त 500 रुपये. 500 रुपयामध्ये आम्ही बायर कसा आहे हे माहिती करून देऊ आणि तुम्हाला सांगू की तुम्ही अमुक पॉलिसी जी तुम्हाला सुटेबल आहे ती तुम्ही पॉलिसी घेतली. बरं, पॉलिसी घेतली, बायर तुम्हाला मिळालेला आहे, आम्ही इन्व्हेस्टिगेशन केलं, आम्ही तुम्हाला अप्रुव्हल दिलं, आणि कुठले टर्म्स तुम्ही सिलेक्ट करायला पाहिजे हे तुमच्या कमॉडिटीवरती, कुठली तुमचं प्रोडक्ट आहे त्याच्यावरती डिपेंड आहे. कमॉडिटी सिलेक्शन आणि कंट्री सिलेक्शन हे खूप महत्वाचं आहे. बऱ्याचशा लोकांना वाटतं की USA, UK, जर्मनी, इटली, जर मी सांगितलं की मला 10 चांगल्या कंट्रीजची नावं सांगा तर बरेचसे लोक सांगतील ह्या सगळ्या कंट्रीज. पण आज ECGCचा एक्सपिरियन्स मी तुम्हाला सांगते, 60 वर्षामध्ये मॅक्झिमम दुबई, जे अॅग्रोबेस्ड कमॉडिटीज आहेत त्याच्यामध्ये दुबई मार्केट, USA मार्केट, इटली मार्केट, UK ह्या कंट्रीजमध्ये मॅक्झिमम डिफॉल्ट होतात, मॅक्झिमम इन्सॉल्वन्सी म्हणजे दिवाळखोर होतात बायर्स. त्याचं कारण असं आहे की आज आपल्या इंडियामध्ये एखादी कंपनी एस्टॅब्लिश करायला किंवा एखादं बँक अकाउंट ओपन करण्यासाठी जे रूल्स ठरलेले आहेत तेवढे स्ट्रिक्ट आहेत की एखादा माणूस असंच ऑल ऑफ अ सडन येऊन कंपनी उघडू शकत नाही. त्यांना काही फॉर्मॅलिटीज असतात त्या कराव्या लागतात, पण तसं US नाही आहे. $1 देऊन पण कंपनी एस्टॅब्लिश करता येते. आणि अशा $1 इन्व्हेस्टमेंट केलेल्या माणसांनी जर तुम्हाला 1 करोडची ऑर्डर दिली तर तो तुम्हाला पैसे देऊ शकेल का? तर त्यांनी कुठल्या पर्पजसाठी ती कंपनी एस्टॅब्लिश केली आहे, का डिफॉल्ट करण्यासाठी केलेली आहे, हे तुम्हाला पहिलं बघावं लागेल. आणि तुम्हाला इनिशियली ही माहिती मिळणार नाही, त्यासाठी तुम्हाला ECGCकडे अप्रोच करावं लागेल. आम्ही फक्त विचार, तुम्ही जेव्हा तुम्हाला एखादी इन्क्वायरी आली की या पर्टिक्युलर कमॉडिटीसाठी आम्ही इच्छुक आहेत आणि आम्हाला माल तुम्ही सप्लाय करा, त्यावेळेला एवढंच गोष्ट करायची, त्याचं पूर्ण नाव, पत्ता आणि त्या कॉन्टॅक्ट डिटेल्स सगळं घेऊन, त्यांची वेबसाईट घेऊन ECGCकडे अप्रोच व्हायचं आणि आम्ही त्याचं इन्व्हेस्टिगेशन करू. ह्या इन्व्हेस्टिगेशनला आम्ही साधारणतः 5 ते 10 ते 15 हजार रुपये खर्च करतो, पण तुमच्याकडनं 500 रुपयामध्ये आम्ही इन्व्हेस्टिगेशन करू. आणि ती कंपनी त्या कंट्रीमध्ये एस्टॅब्लिश आहे, ती सोल प्रोप्रायटर आहे का पब्लिक लिमिटेड कंपनी आहे का प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे, तिथे किती लोक काम करतात, किती एम्प्लॉईज तिथे काम करतात आणि त्याचं वेदर दिस कंपनी इज प्रॉफिट मेकिंग कंपनी आहे की नाही हे सगळं आम्ही जाणून घेतो आणि मग तुम्हाला सांगतो ओके आता तुम्ही एक्सपोर्ट करू शकता ह्या माणसाला, ह्या बायरला. आणि जर आमचं अप्रुव्हल आल्यानंतर ह्याचा फायदा असा तुम्हाला आहे की जर इन केस आमची पॉलिसी तुम्ही घेतली, आमचं अप्रुव्हल तुम्ही घेतलंय आणि ऍडव्हान्समध्ये प्रीमियम आम्हाला दिला असेल आणि जर काही नुकसान झालं आणि ज्यांचं एक्सपोर्टचा टर्नओव्हर 5 करोडच्या आतमध्ये आहे त्यांना आम्ही 95% क्लेम देऊ शकतो. आमच्या पॉलिसी 95% म्हणजे तुम्ही आज सपोज 10 लाखाची शिपमेंट करताय आणि तुमच्या बायरनी तुमचा माल घेतला उधारीवरती आणि ड्यू डेट नंतर पैसे दिले नाही
तर तुम्हाला ईसीजीसी कडनं 9.5 लाख किंवा 9 लाख इमिजिएटली क्लेम मिळणार. तुम्हाला त्या कंट्रीमध्ये जाऊन त्या बायरचं कॉलर धरायची गरज नाही. आमचे डेप कलेक्टिंग एजंट आहेत, ते तुमच्यासाठी तुमचे पैसे वसूल करून देतील. सपोज 10 लाख रुपये तुमचे अडकलेले आहेत तर 10 लाख तुम्हाला डेप कलेक्टिंग एजंट वसूल करून देईल. पण आजच्या डेटला 10 लाख वसूल करून देणं हे फुकटाचं काम ते लोक करणार नाहीत. त्यांचं कमिशन असतं. सपोज 10 लाखामध्ये 25 त्याचं कमिशन असेल, 2.5 लाख तुमचा लॉस आहे. तो 2.5 लाख परत तुम्ही ईसीजीसी कडनं तुम्ही त्याला देऊन टाका त्याचे 2.5 लाख रुपये आणि ईसीजीसी कडनं 2.5 लाखाचा क्लेम परत घ्या. ही गोष्ट तुम्ही करू शकता. आज उद्या ईसीजीसी बऱ्याचशा लोकांना माहिती नाही आहे ईसीजीसी अशी एक संस्था आहे. जर हे जर तुम्हाला पाठबळ असेल तर मला 100% शुअर आहे की तुम्ही एक्सपोर्टमध्ये इंटरेस्ट घ्याल आणि एक्सपोर्ट कराल. थँक्यू.